Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. स्पोर्ट्स जर्नलिस्ट असोसिएशनान आयोजित केल्या सीझन बॉल क्रिकेट टुर्नामेंटान प्रुडंट मिडियान आपले पहिले जेत मेळले. गोमंतक मिडियान पहिली बॅटिंग करता असताना 8 ओव्हरींनी 4 विकेटी वगडावून 66 रन काढलेले. 67 रनाचे टार्गेट प्रुडंटान पहिल्या 3 ओव्हरींनीच काढले. आमचे ओपनिंग बॅट्समॅन सचिन सुल्लीकार आणि सिद्धेश सिरसाटान हे टार्गेट 3 ओव्हरी भितर अचीव केले.